नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सहाय्यक प्राध्यापक वायके चौधरी, वाणिज्य विभाग, केटीचे महाविद्यालय, नाशिक. विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण प्रदूषण म्हणजे काय, प्रदूषणाचे विविध प्रकार व प्रदूषणाची कारणे याचा सविस्तरपणे अभ्यास केल्यानंतर आज आपण या व्हिडिओमध्ये प्रदूषण नियंत्रणासाठीच्या उपाययोजना व नैसर्गिक साधन संपत्तीचे संवर्धन या दोन टॉपिक वरती आपण चर्चा करणार आहोत. तर चला तर मग वेळ न घालवता आपण सुरू करूयात. आजचा आपला मेन टॉपिक जो असेल तो प्रदूषण नियंत्रणासाठीच्या उपाययोजना. टॉपिक सुरू करण्यापूर्वी आपण मागील व्हिडिओमध्ये जो आपलं सेकंड चॅप्टर आहे पर्यावरणीयमध्ये, त्यामध्ये आपण प्रास्ताविक पर्यावरण संकल्पना आणि प्रकार, त्यानंतर प्रदूषण आणि प्रदूषणाचे प्रकार, प्रदूषणाची कारणे आपण सविस्तरपणे बघितली. या व्हिडिओमध्ये आपण प्रदूषणावरील उपाययोजना व नैसर्गिक साधनांचे संरक्षण हा टॉपिक आपण बघणार आहोत आणि पर्यावरणीय संबंधित संधी आपण हे त्या पुढील व्हिडिओमध्ये बघू. पण आजच्या व्हिडिओचा आपलं लर्निंग ऑब्जेक्टिव्ह असेल प्रदूषणावरील उपाययोजना नैसर्गिक साधनांचे संरक्षण किंवा संवर्धन. प्रदूषण नियंत्रणासाठी उपाययोजना हा टॉपिक सुरू करण्यापूर्वी आपल्याला त्याचं प्रास्ताविक बघावं लागेल. प्रास्ताविकामध्ये बघा, प्रदूषण नियंत्रणासाठी उपाययोजना त्यामध्ये वाढते औद्योगिकीकरण म्हणजे काय, तर पृथ्वीवरील वनस्पती व प्राणी यांच्या जीवनाच्या सातत्याला पर्यावरणाच्या विविध घटकांचे संतुलन बिघडल्याने धोका निर्माण होतो. अशा क्रिया व प्रक्रियांमुळे प्रदूषण घडू लागते. औद्योगिकीकरण, लोकसंख्या वाढ, जंगलतोड, नागरिकीकरण, वाहतूक व इंधन, ज्वलन, रासायनिक खते व जंतुनाशकांचा वापर, औद्योगिक अपघात, अणुरेणू प्रकल्प इत्यादी अशा अनेक मानवनिर्मित कारणांनी प्रदूषण होते हे आपल्याला माहिती आहे. त्यानंतर त्यामुळे आज समाजात आरोग्य व स्वास्थ्याच्या समस्यांची काय झालेली निर्मिती झालेली आपल्याला दिसून येते. मानवाने आपल्या हव्यासपोटी ती तयार केली आहे असंही आपल्याला सांगता येईल. आज देशाचा औद्योगिक विकास साधण्यासाठी औद्योगिकीकरणाद्वारा उत्पादन वाढवल्याशिवाय पर्यावरणाला नाही. वाढत्या औद्योगिकीकरणामुळे काय झालंय, शहरांची संख्या व विस्तार वाढत चालला आहे. त्याबरोबरच वाहनांची संख्या प्रचंड वाढत आहे. या सर्वांमुळे घातक रोगकारक द्रव्यांचे असंख्य कण नद्यांमध्ये, महासागरांमध्ये, जमिनीत व वातावरणात विखुरले जात आहेत. हे इथं सांगण्याचं कारण काय, तर जे काही प्रदूषण होतंय त्या प्रदूषण या नियंत्रणासाठी काय आपल्याला गोष्टी कराव्या लागतील, त्यासाठी आपल्याला अगोदर हे बघणं गरजेचं आहे. आणि प्रदूषणाचे भयंकर परिणाम लक्षात घेता पर्यावरण नियोजन आणि प्रदूषण विरोधी जनमत ही 1960 नंतरची एक अत्यंत समाधानकारक व संपूर्ण मानवजातीच्या दृष्टीने आशादायी घटना आहे. का लोकांना आता कळायला लागलं की पर्यावरणाचं आपण संवर्धन करण्यासाठी किंवा संरक्षण करण्यासाठी काहीतरी नियोजन करावं लागेल. आणि काही संस्थांनी, सेवाभावी संस्थांनी प्रदूषण विरोधी जनमत सुद्धा आता आपल्याला तिथं आपलं त्यांनी मांडलेलं आहे. पर्यावरणाचे नैसर्गिक संतुलन व प्रदूषण नियंत्रण याविषयी आता अनेक देशांमध्ये संयुक्त राष्ट्र संघाच्या पुढाकाराने जनमत जागृत झाले आहे. या कामी नागरिक संघटना, शासन, व्यावसायिक संघटना, संयुक्त राष्ट्र संघ, शिक्षण संस्था इत्यादी क्षेत्रात व सर्व पातळीवर मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे आणि लोकांमध्ये जनजागृती केली जात आहे. याचाच परिपाक म्हणून सर्व जगभर पर्यावरणात्मक जाणीव विचारात घेऊन संयुक्त राष्ट्र संघाने 1969 साली पर्यावरणात्मक दर्जा परिषद म्हणजेच काउन्सिल ऑन एन्व्हायरमेंटल क्वालिटी याची स्थापना केली असून ही पर्यावरण संरक्षणासंबंधी राष्ट्रीय धोरण ठरवणारी यंत्रणा आहे. तुम्हाला MCQ मध्ये विचारला जाऊ शकतो प्रश्न, पर्यावरणात्मक दर्जा परिषद ही कोणत्या साली स्थापन करण्यात आली, तर त्याचं उत्तर आहे 1969. त्याच्यामुळे हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि याच्याही पुढे जाऊन भारतात संयुक्त राष्ट्र संघाच्या मानवी पर्यावरण परिषद 1972च्या स्टॉकहोम अधिवेशनातील ठरावानुसार पर्यावरण संरक्षण कायदा 1986 साली पारित करण्यात आला किंवा तो संमत करण्यात आला. हे आपल्याला अगोदर प्रास्ताविकामध्ये बघणं गरजेचं होतं का प्रदूषण नियंत्रणासाठी नेमकं त्याची कारणे कोणती. ते आपण वाढत्या औद्योगिकीकरण बघितलं, मग लोकांमध्ये पर्यावरण संरक्षणाचं नियोजन, प्रदूषण विरोधी जनमत तयार झालं आणि नंतर जागतिक पातळीवर सुद्धा त्याची दखल घेऊन पर्यावरणात्मक दर्जा परिषद घेण्यात आली किंवा स्थापन करण्यात आली आणि भारतामध्ये पर्यावरण संरक्षण कायदा 1986 हा
संबंध झाला हे आपल्याला इथं सांगता येईल. मग आता जर मुख्य विषयाच्या भागाकडे जायचं झाल्यास मानवाला आपले जीवनमान सुखी व समाधानी करण्यासाठी प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी खालीलप्रमाणे उपाययोजना करता येतील. मग त्यामुळे ते आपण पहिल्यांदा बघूयात हवा प्रदूषण नियंत्रण. हवा प्रदूषण नियंत्रण म्हणजे काय? तर हवा ही सर्व सजीवांची काय मूलभूत गरज आहे. मानवाला अपायकारक ठरणारी अशुद्ध हवा नियंत्रित करून हवेची निर्मिती कशा प्रकारे करता येईल आणि अशुद्ध हवा निर्माण होणार नाही यासाठी उपाययोजना करता येतील या संदर्भात आता उपाययोजना करणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये पहिला मुद्दा आहे हवा प्रदूषण टाळणं तर आपल्याला शक्य आहे. मग त्यामध्ये दूषित घटक कोणते व ते कसे नियंत्रण करता येतील या संदर्भात आपल्याला अभ्यास करावा लागेल. म्हणजेच तुम्हाला या उपाययोजना करता येऊ शकतात. त्यानंतर हवेचे प्रदूषण हे औद्योगिक व वाढती वाहने यांच्यामुळे होत असल्याने या संदर्भात औद्योगिक मंडळे, सरकार, सामाजिक संस्था, उद्योजक यांनी कायद्याचे कडक पालन करणे आवश्यक आहे. आणि नुसतं कायद्याचं पालन करून चालणार नाही तर त्याची अंमलबजावणी होणं सुद्धा गरजेचं आहे. आणि अंमलबजावणी झाल्यानंतर त्याच्यावरती कारवाई सुद्धा केली गेली पाहिजे. कारण कारखान्यातील धुराड्यांपासून बाहेर पडणारे विषारी वायू व घन पदार्थ नियंत्रित करणारी व्यवस्था उपलब्ध करण्याची सक्ती असली पाहिजे. तसं न केल्यास त्या उद्योजकांवर काय केली पाहिजे? कडक कारवाई झाली पाहिजे. म्हणून कायद्याची कडक अंमलबजावणी आणि कारवाई या गोष्टी इथे महत्वाच्या आहेत. नंतर तिसरा मुद्दा याच्यामध्ये आपण बघत आहोत का जे काही घातक कारखाने असतील त्या कारखान्यावर बंदी घालणे अथवा त्यांचं मुख्य वस्तीपासून स्थलांतर करणे आवश्यक आहे. हे आपल्याला इथं आवर्जून सांगता येईल. आणि त्याच्या पुढे जाऊन वाहतूक व्यवस्थेचा विचार करता रस्त्यावर येणारी वाहने उत्तम स्थितीत असणे आवश्यक आहे. तसेच ही वाहने ध्वनी प्रदूषण व हवा प्रदूषण करणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. मग त्यासाठी वाहनं हे उत्तम स्थितीत असणे आवश्यक आहे. आणि पुढे लोकांना जागृत करणे व परिणामांची जाणीव करून देणे. म्हणजेच काय? हवा प्रदूषणाबाबत लोकमत जागृत करणे व परिणामांची त्यांना काय करून देणे? जाणीव करून देणे. हेही आपण इथे विचारात घेणं गरजेचं आहे. कारण की लोकांना आज त्या गोष्टीची जाणीव करून दिल्याशिवाय त्याचं महत्त्व पटणार नाही. तर दूषित हवा व कार्बन डायऑक्साईड शोषून ऑक्सिजन हवेत सोडण्याचं काम वनस्पती करतात. मग त्या दृष्टीने विकासाच्या नावाखाली व अन्य कारणांमुळे काय झालंय? प्रचंड वृक्षतोड झाली आहे. त्यावर उपाययोजना करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण व त्यांच्या संवर्धनासाठी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. हा एक मुद्दा आपल्याला इथे सांगता येईल हवा प्रदूषण नियंत्रणाच्या बाबतीत. त्यापुढील घरगुती ज्वलनासाठी किंवा वाहनांसाठी, कारखान्यांसाठी अपारंपरिक ऊर्जा स्रोतांच्या वापरावर भर देणे आवश्यक आहे. त्यासाठी जास्तीत जास्त प्रमाणात सौर ऊर्जेचा वापर करणे, सौर ऊर्जेबरोबरच सौर चुली वापरण्यावर भर देणे आवश्यक आहे. त्यानंतर सार्वजनिक स्वच्छतागृहे, सांडपाणी, जल निस्सारण व्यवस्था, करमणूक केंद्रे, बाग बगीचे व अन्य सार्वजनिक ठिकाणी यांच्या स्वच्छतेबाबत काटेकोर नियमांचे पालन करण्यावर अधिकाधिक भर देणे गरजेचं आहे. उदाहरणार्थ सार्वजनिक ठिकाणी व रस्त्यावर थुंकल्यास दंड वसूल करणे हे एक महत्त्वाचं आपल्याला इथे उपाययोजना सांगता येईल. त्यानंतर याच्यात महत्त्वाचे भाग म्हणजे भारतात स्वातंत्र्योत्तर काळानंतर औद्योगिकीकरणाचा व नागरीकरणाचा वेग वाढला. त्याचबरोबर हवेच्या प्रदूषणाचा सुद्धा प्रश्न गंभीर झाला. त्यामुळे 1981 हा हवा प्रदूषण नियंत्रण कायदा केला. हवेची गुणवत्ता राखणे व प्रदूषण नियंत्रण करणे याला अनुसरूनच हा कायदा केला. तुम्हाला विचारला जाऊ शकतो प्रश्न, हवा प्रदूषण कायदा कोणत्या साली पारित झाला? तर त्यावेळेला तुम्हाला उत्तर तिथे माहित पाहिजे 1981. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो हवा प्रदूषण नियंत्रणासाठी या प्रकारच्या उपाययोजना करणं आवश्यक आहे. हवेप्रमाणेच जलप्रदूषणाच्या समस्येचा विचार करता पाण्यातील अशुद्धता ही विरघळणारे व न विरघळणारे पदार्थ असतात. पाण्यात न विरघळणारे पदार्थ पाण्यातून बाजूला करणे बरेच सोपे असते. पण पाण्यात विरघळलेली अपद्रव्ये दूर करण्यासाठी मात्र पाणी शुद्ध करणारी यंत्रणा आवश्यक ठरते.
कारखान्यातील सांडपाण्यात विषारी द्रव्ये असल्याने ते पचवू शकतील अशा जीवाणूंचा वापर केल्यास विषारी द्रव्यांची धोक्याची पातळी कमी होते. भारत सरकारने पर्यावरण संरक्षण व सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने 1974 साली जल प्रदूषण कायदा करण्यात आला. या कायद्यानुसार केंद्र व राज्यात जल प्रदूषण नियंत्रण मंडळाची स्थापना करण्यात आली. म्हणजे बघा, तुम्हाला याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, जल प्रदूषण कायदा कधी करण्यात आला, तर 1974. किंवा केंद्र व राज्यात जल प्रदूषण नियंत्रण मंडळाची स्थापना, त्यालाच आपण सेंट्रल वॉटर पोल्युशन कंट्रोल बोर्ड असं म्हणतो. जल प्रदूषण नियंत्रण स्थापने केंद्र व राज्यात जल प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी टिंबटिंबाची स्थापना करण्यात आली. तर ती तुम्हाला सांगता आलं पाहिजे. मध्यवर्ती जल प्रदूषण नियंत्रण मंडळ अशी त्याची उत्तर आहे. जल प्रदूषण नियंत्रण मंडळाची स्थापना आली. पाण्याचं प्रदूषण थांबवण्यासाठी किंवा जल प्रदूषण थांबवण्यासाठी कोणत्या मंडळाची स्थापना करण्यात आली, तर जल प्रदूषण नियंत्रण मंडळाची स्थापना करण्यात आली. या सोपं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. त्यानंतर बघा, वैयक्तिक व सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने पाणी मानवाची मूलभूत गरज आहे. पाण्याची जागतिक, प्रादेशिक व राष्ट्रीय स्तरावर गुणवत्ता गंभीरपणे खालावलेली आपल्याला दिसून येते. यासाठी काही उपाययोजना आवश्यक आहे. तर त्यामध्ये आपण या उपाययोजना बघत आहोत का जल प्रदूषण मध्यवर्ती नियंत्रण मंडळाची स्थापना करायला पाहिजे. मग या मंडळाची रचना किंवा त्याचे कार्य काय आहेत हेही अभ्यासणे तर गरजेचं आहे. तर रचना अशी आहे, जल प्रदूषण मध्यवर्ती नियंत्रण मंडळात एक अध्यक्ष असतो. केंद्र सरकारचे 5 प्रतिनिधी असतात. राज्य सरकारचे 5 प्रतिनिधी असतात. शेती, मासेमारी व कारखान्यांचे 3 प्रतिनिधी, 2 खाजगी कंपन्या व एक पूर्णवेळ सचिव सभासद असतो. अशा प्रकारे या मंडळाची रचना आहे. या मंडळाद्वारे जल प्रदूषण नियंत्रण व पाण्याच्या गुणवत्तेची काळजी घेण्यासाठी मार्गदर्शन, तांत्रिक सहाय्य व विविध कार्यक्रम राबवले जातात. आणि त्याच्या पुढचं मग पाण्याच्या प्रदूषणाच्या उगम स्थानाजवळ नियंत्रण करणे, म्हणजे जिथून पाण्याचा उगम होतो किंवा जिथून पाणी बोललेलं येतं त्या पाण्याजवळ जास्त अस्वच्छता राहणार नाही याबाबत काळजी घेणं गरजेचं आहे. विशिष्ट ठिकाणी मात्र विशिष्ट दंड ठरवून देणे, नैसर्गिक पाण्याचा दक्षतापूर्वक वापर करणे, म्हणजे जे पाण्याचे जिवंत स्रोत आहेत त्या जिवंत स्रोतांचं काय करणं, संवर्धन करणं आपल्याला गरजेचं आहे. पुढे सांडपाणी व प्रदूषित पाणी यांचा पुनर्वापर व पुनर्चक्रीकरण जास्तीत जास्त प्रमाणात करून ते पाणी शेती व औद्योगिक गरजांसाठी वापरणे गरजेचं आहे. नंतर नद्या, सागर, सरोवर स्रोतांचे विभागावर वर्गीकरण करून पाण्याची उपभोग्यता व पाण्याचे प्रमाण याविषयी निश्चित धोरण आखणं गरजेचं आहे. निश्चित धोरण आखलं गेलं पाहिजे. आणि ज्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याबद्दल प्रदूषणाची शंका असेल त्या ठिकाणी पाण्यावर प्रक्रिया करणाऱ्या यंत्रांची विभागणी करणे व असलेल्या यंत्रणेत गुणात्मक बदल करणे, अशा प्रकारे जर प्रयत्न केले तर जल प्रदूषण समस्या दूर होण्यास नक्कीच मदत होईल. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जल प्रदूषण कायदा कधी स्थापन करण्यात आला, त्यानंतर केंद्र व राज्यात कोणत्या मंडळाची स्थापना करण्यात आली, तर जल प्रदूषण मध्यवर्ती नियंत्रण मंडळ याची स्थापना करण्यात आली. असे 2 प्रश्न याच्यामध्ये विचारले जाऊ शकतात, ते तुम्ही लक्षात ठेवायचे. हवा प्रदूषण नियंत्रण व जल प्रदूषण नियंत्रणानंतर आपण या टॉपिक मध्ये शेवटच्या भागाकडे आलेलो आहोत. ध्वनी प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत, त्यामध्ये बघा 1972 मध्ये स्टॉकहोम येथे आंतरराष्ट्रीय परिषद भरवण्यात आली होती आणि ही परिषद संयुक्त महासंघातर्फे पर्यावरणावर विचारविनिमय करण्यासाठी भरवण्यात आली होती. या परिषदेत ध्वनी प्रदूषणामुळे मानवी शरीर व मनावर जे गंभीर परिणाम होऊ शकतात त्यावर 25 देशातील तज्ञांनी आपले विचार वैज्ञानिक दृष्टिकोनातून मांडताना असे स्पष्ट केले की औद्योगिक व निवासी पट्ट्यांमध्ये ध्वनी पातळी किती असावी याचे स्पष्टीकरण दिले होते. मग त्यामध्ये त्यांनी सांगितलंय बघा, औद्योगिक कामगार 8 तास काम करत असताना त्याभोवती 75 डेसिबल पेक्षा अधिक आवाज असल्यास त्याला बहिरेपणा येण्याची शक्यता असते. त्यामुळे ही मर्यादा ओलांडता कामा नये. म्हणून तुम्हाला जर प्रश्न असा आला का औद्योगिक कामगार 8 तास काम करत असताना त्याभोवती टिंब डेसिबल पेक्षा अधिक आवाज असल्यास त्याला बहिरेपणा येण्याची शक्यता आहे, तर त्याचं उत्तर असेल 75 डेसिबल. म्हणून कोणत्याही ठिकाणी 75 डेसिबल पेक्षा जास्त आवाजाची मर्यादा ओलांडता कामा नये,
ही त्याच्यावरती एक आपल्याला उपाययोजना सांगता येईल. दुसरा मुद्दा आहे, निवासी पट्ट्यात आवाजाच्या पातळीवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. म्हणजे काय, तर निवासी पट्ट्यात दिवसा 55 डेसिबल्स व रात्री 45 डेसिबल पेक्षा जास्त आवाजाची पातळी वाढल्यास लोकांमध्ये अस्वस्थता येते किंवा अस्वस्थपणा त्यांना जाणवतो व चिडचिड होते, रात्री झोपेत व्यत्यय येतो. त्यामुळे आवाजाची पातळीवर नियंत्रण ठेवणे काय आवश्यक आहे. तिसरं आहे, घरामध्ये जेव्हा तुम्ही असाल त्यावेळेला दिवसा 45 डेसिबल व रात्री 35 डेसिबल पेक्षा जास्त आवाजाची पातळी नको. नाहीतर त्याचे परिणाम काय होतात, त्याचे परिणाम असे होतील, त्याची जर पातळी वाढल्यास तुमच्या संभाषणात व्यत्यय येतो, रात्री झोपेतून वारंवार जाग येण्याची शक्यता असते. त्यामुळे या गोष्टी टाळणे आवश्यक आहे. आणि 1986च्या कायद्यात ध्वनी प्रदूषणाबाबत तरतूद करण्यात आली. तर 1986 काय, हा पर्यावरणाचा कायदा आहे, पर्यावरण संरक्षण कायदा आहे, आपण अगोदर बघितलंच. म्हणून 1986च्या पर्यावरण संरक्षण कायद्यात प्रथमच ध्वनी प्रदूषणाबाबत तरतुदी करण्यात आल्या. त्या तरतुदी अशा होत्या बघा, आणि या तरतुदी गंभीरपणे हा विषय हाताळला गेला. मग प्रदूषण करणाऱ्या व्यक्तीस या कायद्यान्वये कठोर शिक्षा व दंड केला जाऊ शकतो. तो जवळजवळ 1 लाख रुपयापर्यंत दंड व 5 वर्ष कारावास सुद्धा किंवा या दोन्ही शिक्षा ठोठावल्या जाऊ शकतात. आणि ठराविक ठिकाणी फटाके व ध्वनिवर्धक यांच्यावर बंदी. मग ही ठराविक ठिकाणी कोणती, तर तुमची इस्पितळं असतील, न्यायालय असतील, शैक्षणिक संस्था असतील, यांपासून 100 मीटरच्या हद्दीमध्ये ध्वनिवर्धक व फटाक्यांवर संपूर्ण बंदी घालण्यात आलेली आहे. म्हणजे या ठिकाणी फटाके वाजवणं किंवा ध्वनिवर्धक ध्वनी लावणं किंवा करणं पूर्णपणे काय बंद आहे. आणि न्यायालयाने ध्वनिवर्धकांवर रात्री 9 ते सकाळी 7 या वेळेत पूर्ण बंदी आहे. म्हणजे बघा, ध्वनिवर्धकांवर व फटाक्यांवर बंदी, वेळ काय, रात्री 9 ते सकाळी 7 पर्यंत पूर्ण वेळ बंदी आहे ध्वनिवर्धकांवरती. तसेच 65 डेसिबल्सहून अधिक आवाज करणाऱ्या फटाक्यांवर सुद्धा पूर्ण बंदी. ज्या फटाक्यांचा आवाज हा 65 डेसिबल पेक्षा जास्त असेल अशा फटाक्यांवर काय बंदी. म्हणून अशा प्रकारे आपल्याला ध्वनी प्रदूषण नियंत्रणासाठी उपाययोजना करणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण प्रदूषण नियंत्रणासाठी आवश्यक उपाययोजना आपण बघितल्या. त्यामध्ये हवा प्रदूषण नियंत्रण असेल, जल प्रदूषण नियंत्रण असेल व ध्वनी प्रदूषण नियंत्रण असेल. तर या सर्व गोष्टीचा तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि तो वहीमध्ये लिहून ठेवा. ध्वनी प्रदूषणावरती प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात, का किती लाखापर्यंत दंड होऊ शकतो, किती मीटरच्या हद्दीमध्ये ध्वनिवर्धक व फटाक्यांवर बंदी आहे, किती डेसिबलचे फटाक्यांवर बंदी आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित लर्न करून त्या लक्षात ठेवा. पुढील व्हिडिओमध्ये आपण नैसर्गिक साधनांचे संरक्षण यावर चर्चा करणार आहोत. धन्यवाद.